दंडवत करूया. श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत करूया आणि त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून आपण आपल्या 8व्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. मग आता आपण 7व्या अध्यायापर्यंत बघितलं. आपण भक्ती योगाच्या मार्गावरती आलेलो आहोत. 6व्या अध्यायापर्यंत कर्मातून भक्ती. मग जे आपण जसं मी म्हटलं की थोडंसं आधीची उजळणी करणं हे आवश्यक आहे, कारण कुठेतरी सगळी संलग्नता आहे आणि सगळं एकमेकांशी जोडलं गेलेलं आहे. काल आपण जसं कालच्या अध्यायामध्ये बघितलं की माळेच्या मण्याप्रमाणे सगळी ब्रह्मांड आहेत आणि भगवंत हे आश्रित आहेत. भगवंत हे आश्रयदाता आहेत सगळ्याचे, कारण तो दोरा म्हणजे भगवंत आहे, सगळ्यांना जोडून ठेवलेला आहे. नाहीतर हे सगळे विखुरले जातील आणि म्हणूनच भगवंत हे आश्रय आहे. त्याचप्रमाणे जसं मी आधी सांगितलं की हे प्रत्येक एकमेकांशी जोडलं गेलेलं आहे आणि म्हणूनच पहिल्या 6 अध्यायामध्ये आपण कर्मयोग, कर्मातून भक्ती जाणलेली आणि प्रत्यक्ष 6व्या अध्यायामध्ये जेव्हा अर्जुनाने प्रश्न विचारला भगवंतांना की मग मनाला एक वेळ मी वाऱ्याला पकडू शकतो, पण या मनाला पकडणं आणि मनाला कंट्रोल करणं, नियंत्रित करणं खूप कठीण आहे. मग भगवंत सांगतात की ते परिश्रमाने, अनेक प्रयत्नांनी आणि अभ्यासाने हे नक्कीच शक्य आहे. अभ्यासेन तू कौंतेय, कारण तू अभ्यास केलास आणि जर त्याच्या मागे प्रयत्न केलेस त्याचे, तर निश्चितच हे शक्य आहे. आणि म्हणूनच या अष्टांग योगाला, जरी तो अष्टांग योग आत्ताच्या युगामध्ये शक्य नसेल, तरी हा योगातून, मग हा योग म्हणजे काय, तर भगवंतांशी जोडलं जाणं. आणि म्हणूनच एक बुद्धिमान व्यक्ती जेव्हा काही म्हणत असतील की योग करतोय, म्हणजे हा कृष्ण भावना भावित ते कर्म करतोय, भगवंतांशी जोडला गेलेला आहे. आणि म्हणूनच जे काही कर्म करतोय ते निष्काम पद्धतीने करणं, म्हणजेच कृष्ण भावना भावित कर्म करणं. आणि म्हणूनच ते कर्म भगवंतांशी जोडलं जातं. त्या कर्मातून कुठेतरी भक्ती साधली जाते आणि म्हणून तो भक्तीचा मार्ग जो आपण बघितला की लिफ्ट सारखा भक्तीचा मार्ग आहे. जसं हळूहळू टप्प्याटप्प्याने जाण्यापेक्षा मग अष्टांग योगात सुद्धा समाधीस्थ अवस्था गाठण्यासाठी 8 अंगांना जाणून घ्यायला लागतं. त्या 7 अंगांमधून मग समाधीस्थ अवस्था भगवंतांशी जोडलं जातं. पण तेच या भक्ती मार्गामध्ये भगवंतांच्या सेवेनी आणि नामस्मरणाने भगवंतांशी जोडलं जातं. असा हा सुलभ आणि सुंदर अतिशय भक्तीचा मार्ग आहे. मग कालच्या अध्यायामध्ये आपण सुरुवात केलेली या भक्ती योगाला. मग कोण भगवंतांना 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना शरण येऊ शकत नाहीत आणि 4 प्रकारच्या व्यक्ती ज्या भगवंतांना शरण येऊ शकतात. मग ज्यांनी भगवंतांना जाणलंय, ज्या भगवंतांच्या शक्ती, म्हणजे पराशक्ती आणि अपराशक्ती, ही पराशक्ती आध्यात्मिक आहे, भगवंतांची शक्ती आहे आणि त्याचाच आपण एक भाग आहोत. या पराशक्तीचाच ही जीवात्मा हा जो एक भाग आहे आणि हा जीवात्मा या अपराशक्तीचा म्हणजे कनिष्ठ शक्तीचा उपभोग घेतोय आणि त्याच्यामध्येच रमलेली आहे. म्हणून आजच्या अध्यायामध्ये आपल्याला मूळ स्वभाव जाणायचा याच जीवात्म्याचा. आणि म्हणूनच मग भगवंतांनी सांगितलं की मी सगळ्यांना जाणलेलं आहे, परंतु मला कोणीही जाणलेलं नाहीये. भगवंतांनी या सगळ्यांना जाणलेलं आहे. म्हणून भगवंतांनी 4थ्या अध्यायात पण अर्जुनाला सांगितलं की भगवंतांना सगळं आठवतंय. भगवंत हे आध्यात्मिक आहेत, आपण भौतिक आहोत. आपला शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत. भगवंतांचं शरीर आणि आत्मा हे एकच आहेत आणि भगवंतांची एक इंद्रिय ही इतर इंद्रियांची कार्य करू शकतात. आणि भगवंतांच्या या आंतरिक शक्ती आणि विस्तारित स्वरूप ही भगवंतांच्या आंतरिक शक्तीने आपण त्यांना जास्तीत जास्त जाणण्याचा, मग त्या आंतरिक शक्ती जाणण्याचा आपण काल प्रयत्न केला. आणि याच आंतरिक शक्तींनी अर्जुनाला भगवंतांनी 4थ्या अध्यायात सांगितलं की तू मला ओळखू शकला नाही, तुला काय आहे ते तू आठवू शकत नाहीस, परंतु सूर्यदेव विवस्वानांना 120 दशलक्ष वर्षांपूर्वी ही भगवद्गीता भगवंतांनी सांगितली होती आणि हे तुला आठवत नाहीये, पण मी हे सांगू शकतो, तू तेव्हाही होतास, परंतु तुला ते आठवणार नाही, कारण मग भौतिक जगामध्ये आहोत. आणि हाच फरक भगवंतांमध्ये आणि आध्यात्मिक आणि भौतिक या आपल्यामध्ये आणि भगवंतांमध्ये. म्हणून कालच्याही मला वाटतं भागवतामध्ये खूप सुंदर प्रभूजींनी सांगितलेलं, नामनिष्ठ प्रभूजींनी, आणि अनेक त्याची उदाहरणं पण दिली. मग आपण क्वालिटेटिव्हली आपण पूर्णपणे भगवंतांसारखे आहोत, परंतु भगवंत नाही. म्हणून क्वांटिटेटिव्हली भगवंतांच्या आंतरिक शक्ती आणि भगवंतांची जी विस्तारित स्वरूप आहेत, भगवंत हे मायेचे नियंत्रक आहेत, आपण पूर्णपणे या मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. ही मोहमाया ही भगवंतांची आहे आणि योगमाया ही भगवंतांचीच आहे.
आणि म्हणून मग भगवंतांनी सांगितलं, की मला जाणू शकत नाही, कारण जोपर्यंत या या कृष्ण भावना भावित म्हणजे निष्काम कर्मापर्यंत, मग त्या अवस्थेपर्यंत जिथे तत्वतः मग अनेक लाखो लोक मॅरेथॉनची स्पर्धा धावतात, परंतु त्यातील दुर्मिळ असा एखादीच दुर्लभ आत्मा असं जाणू शकतो, जो जो जिंकू शकतो, जो शेवटपर्यंत ही शर्यत नेतो आणि जो जिंकू शकतो. त्याचप्रमाणे या भौतिक जगामध्ये काही ठराविकच लोक आहेत, की ज्यांना भगवंतांविषयी जाणायचं आहे आणि ज्यांना आत्मा काय आहे, व कृष्ण कोण आहेत आणि हे सगळं जे औत्सुक्य आहे आणि मनामध्ये हे जाणण्याची जी कुठेतरी उत्सुकता आहे, हे खूप कमी लोक आहेत आणि त्याच्यातले सुद्धा भगवंतांना तत्वतः जाणणारे हे खूप दुर्मिळ असे आत्मा आहेत. मग मी शरीर नाही, मी आत्मा आहे, ही गोष्ट सांगणं खूप सोपं आहे. परंतु ते प्रत्यक्षपणे आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये, म्हणजे फक्त देहधारी भावनेशी निगडीत राहून, की फक्त मला हे हवंय, मला ते हवंय, कारण मग हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हे सगळं त्या देहाला कळतंय. परंतु जो आध्यात्मिक स्वरूपामध्ये आहे, त्याला सगळं सहन करण्याची ताकद आलेली असते. जो भक्त आहे, जो वैष्णव आहे, त्यांनी स्वतःला कुठेतरी समतोल आणलेला असतो स्वतःमध्ये, आणि तोच भगवंतांना पूर्णतः परम कारण म्हणून, पुरुषोत्तम म्हणून, परमतत्व म्हणून जाणू शकतो. आणि अशा या 4 प्रकारच्या व्यक्ती भगवंतांना जाणू शकतात आणि कोण जाणू शकत नाहीत, की जे भगवंतांच्या पर्यंत जाऊच शकत नाही, जे नराधम आहेत, जे आसुर आहेत. कारण मनामध्ये निर्विकारी आणि ते निर्विकार रूप जरी भगवंत म्हणतायत पुढच्याही 18व्या अध्यायामध्ये भगवंतांनी अजून सखोलपणे सांगितलंच आहे. परंतु पहिल्या, दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलाय मग. मग ज्यांनी ब्रह्मरूप म्हणून जाणलंय, जे निर्विकार रूप म्हणून जाणतात, त्यांनाही भगवंतांनी स्वीकारलेलं आहे. परंतु ते टप्प्याटप्प्याने भगवंतांना जाणू शकतात. पण जे काही तथाकथित तर्कवादी आणि जे काही आपण म्हणतो मायावादी लोक, मग ते भगवंतांचं अस्तित्वच मान्य करत नाहीये. मग अशांचं काही होऊ शकत नाही. आणि म्हणून मग असे नराधम, मूर्ख, अज्ञानी लोक, आसुर लोक, राक्षसी लोक भगवंतांना जाणू शकत नाहीत आणि त्यांना शरण येऊ शकत नाहीत. परंतु 4 प्रकारचे लोक, जे जे अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू, ह्या 4 प्रकारच्या व्यक्ती मात्र भगवंतांना शरण येतात. मग ज्या अ, अ, गजेंद्र मोक्ष महाराजांचं उदाहरण, महाराजांचं उदाहरण आपण घेतलं, की पायाला पकडलेलं आहे मगरीनी पाय, परंतु भगवंतांची सेवा करण्यामध्ये कुठेही कसर नाही सोडत आहे. त्या द्रौपदीला जी संकटामध्ये सुद्धा भगवंतांचा धावा करते, ती भगवंतांची भक्त असल्यामुळे आणि तिला तिला ठाम निष्ठा आहे, की भगवंतच माझं रक्षण करतील. म्हणून ती आर्त अवस्थेमध्ये ती भगवंतांचाच धावा करते. मग अर्थार्थी, ज्या ध्रुव महाराजांना कुठेतरी राज्य हवं होतं, आपल्या वडिलांच्या मांडीवर त्यांनाही बसायचं होतं आणि अशांना निश्चितच त्यांनी नारद मुनींनी जो मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, तो करून त्यांनी भगवंत त्यांना भेटलेले आहेत आणि मग दुसरं तिसरं काही नको, मला फक्त तुमची सेवा करायची आहे. बाकी ध्रुव महाराजांनी काहीही मागितलं नाही. जेव्हा प्रत्यक्ष भगवंतांना भेटले आणि मग त्या ध्रुवलोकीत त्यांना स्थान मिळालेलं आहे. अशा प्रकारे अर्थार्थी झाले. मग जिज्ञासू लोक कोण, की परीक्षार्थी आपण जे परीक्षित महाराज म्हणतो, की त्यांना शाप मिळालेला होता ब्राह्मण पुत्राकडून, की कुठेतरी फक्त तुम्ही 7 दिवसामध्ये तुमचा मृत्यू होणार आहे. मग या 7 दिवसामध्ये फक्त उपभोगायचं नाही भौतिक जग, तर मग मला जाणायचंय, भगवंतांना जाणायचंय. मग ज्यांनी शुकदेव गोस्वामींकडून भागवत जाणलं, भगवंतांची स्तुती जाणली, ज्या नैमिषारण्यामध्ये सूत गोस्वामींकडून त्या 6 ऋषींनी ते जे प्रश्न विचारलेत भागवतामध्ये, ज्या भागवताचा आज तुम्हाला ती लिंक मी ग्रुपवर शेअर करायला सांगेन प्राची माताजींना, किंवा मीही स्वतः करीन, की मग 6 ते 7 आपल्याला जे भागवत पूज्य प्राणचैतन्य प्रभूजींकडून आपल्याला भागवत ऐकायला मिळतं. ज्यांना इच्छा असेल, ज्यांना खरोखर आवड असेल आणि मनापासून वाटत असेल भागवत ऐकावं, जे भगवद्गीतेच्या पुढचा टप्पा म्हणजे भगवंतांविषयी जे सांगितलेलं आहे, जे भागवत ऐकल्याने ज्या भागवताचा महिमाच अगाध आहे आणि जे व्यासमुनींनीच लिहिलेलं, परंतु त्या भागवताचे मग 12 स्कंद आपण सुरुवात केली आहे. जस्ट एक 3-4 अध्याय, 3-4 क्लास सेशन्स झालेले आहेत. पण खूप सुंदर रीतीने प्रभूजी त्याचं विवेचन करतायत आणि सांगतायत. खूप सुंदररित्या ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचतीये. आणि म्हणूनच मग भगवंतांविषयी जाणणं, की अशा प्रकारे या भागवतामध्ये भगवंतांचा उल्लेख केलेला आहे आणि नारद मुनींनी व्यासमुनींना असं सांगितलं, की मग तुम्ही भागवत लिहा, की जिथे
व्यासमुनींचं समाधान झालेलं नव्हतं, की मी भगवंतांना अजून पूर्णपणे व्यक्त करू शकलेलो नाहीये. तिथे भागवतामध्ये आपण प्रत्येक श्लोकामध्ये भगवंतांना भेटतो आणि मग प्रत्यक्ष ज्ञान जे मिळालेलं आहे आणि ज्या नैमिषारण्यामधल्या ऋषींनी जे प्रश्न विचारलेले आहेत, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भागवतामध्ये आहेत. आणि ते ज्ञान आपल्यापर्यंत खूप सुंदर रीतीने पोहोचवलेलं आहे. अशा भगवंतांना मग जसं आपण कालच्या अध्यायात म्हटलं, मग जे अर्थार्थी आणि ज्ञानी, जिज्ञासू म्हणून ते उदाहरण, की ज्या परीक्षित महाराजांचं उदाहरण आपण बघितलं. ज्या जिज्ञासू म्हणून कोण? तर शुकदेव गोस्वामी, की ज्यांना जाणायचं होतं व्यास मुनींचे जे पुत्र आणि ते आपल्या मातेच्या गर्भामध्ये जवळ-जवळ 16 वर्ष राहून मग कारण ज्यांना भीती वाटत होती, की त्याच्यामागे पण कथा आहे, की शिवांनी कथा सांगताना, भागवत सांगताना त्यांनी पोपट म्हणजे शुकमुनी म्हणून त्यांना शुकदेव गोस्वामी आणि म्हणून त्या शुक म्हणजे पोपट त्याच्या मार्फत त्यांनी ते भागवत ऐकत असतात आणि पार्वती सुद्धा हे ऐकत असते, परंतु तिला डोळा लागतो, तिला झोप लागते आणि म्हणून मग शिवांना वाटतं, की हे भागवत ती ऐकतेच आहे आणि कथा कथा ऐकतीये माझी आणि हू त्यांना आवाज येत असतो आणि त्यानंतर जेव्हा ते बघतात डोळे उघडून तेव्हा पार्वती तर ऐकत नसते. मग कोण ऐकतंय? मग शुक म्हणजे पोपट. मग तो उडून मग व्यासमुनींच्या मातेच्या मग तो खूप छोटासा त्याच्या मागची कथा आहे खूप सुंदर. मग खूप छोटं रूप घेऊन तो त्यांनी प्रवेश केलेला आहे, की तेव्हा व्यासमुनींची पत्नी जांभई द्यायला आणि मग ते तोंडात शिरायला आणि मग तशा मार्गाने ते प्रवेश करतात आणि त्यानंतर मग ते बाहेर पडत नाहीत. ज्या गर्भातून 16 वर्ष ते बाहेर पडत नाही कारण कुठेतरी त्यांना भीती वाटत असते आणि तेव्हा मग त्यांना प्रत्यक्ष भगवंत सांगतात, की काळजी करू नका. मी नक्कीच याबद्दल तुम्हाला काहीही तसं जाणवू देणार नाही आणि मग कुठेतरी त्यांना तशी खात्री वाटल्यावर व्यासमुनींची पत्नी भगवंतांची अशी प्रार्थना करते. तेव्हा मग ते 16 वर्षांनी बाहेर आलेले आहेत आणि मग व्यासमुनींना ते त्यांना इतके ते जिज्ञासा मनामध्ये कारण ज्या पोटात असताना सुद्धा ज्यांनी या सगळ्या भगवंतांविषयीच्या कथा आणि सगळी स्तुती ऐकली आहे, त्यांना मनामध्ये एवढीच जिज्ञासा होती म्हणून त्यांना भौतिक गोष्टींविषयी कुठलीही आसक्ती नव्हती आणि म्हणूनच ते फक्त अध्यात्माविषयी, भगवंतांविषयीच ते जाणण्यासाठी अतिशय उत्सुक होते. असे अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू 4 प्रकारची लोकं ही भगवंतांना शरण येतात. त्यापैकी ज्ञानी जे असतात, ज्ञानाने परिपूर्ण ते भगवंतांना पूर्णपणे शरण जातात. आणि असं मग जेव्हा हे सगळं आपण जाणलं, त्याच्यानंतर मग आपण बघितलं की कुठेतरी ज्या पापकर्मांपासून मग भक्ती मार्गाकडे आलं जातं. ज्या मृगारींची आपण कथा बघितली, की जे मृगारी ऋषी झाले, की नंतर येताना चादर टाकतात, की त्या मुंग्यांवरही पाय पडू नये. अशी व्यक्ती जी इतकी पापकर्म करत असते, की जे प्राण्यांना अगदी अर्धमेल करत असते. अशी व्यक्ती नंतर इतकं त्यांच्यामध्ये परिवर्तन होतं, की जेणेकरून ते मुंग्यांना सुद्धा मरू देत नाहीत. अशा प्रकारे नारद मुनींनी जेव्हा त्यांना भगवंतांची भगवंतांविषयी सांगितलं आणि ज्या प्रकारे त्यांना भक्ती मार्गामध्ये आणलं, त्याप्रमाणे त्यांच्यामध्ये हे परिवर्तन झालेलं आपल्याला दिसतं. आणि अशा प्रकारे मग भगवंत सांगतायत, शेवटच्या श्लोकामध्ये आपण जाणलो, त्याच्याच पुढे आपण जातो आहोत, की मग आयुष्यभर ज्यांनी भगवंतांचं नामस्मरण केलेलं आहे, ते मृत्यू समयीही भगवंतांचं स्मरण करू शकतात. आणि मग कशा प्रकारे हे अर्जुनाला पडलेले प्रश्न आपल्याला जाणायचे आहेत. अर्जुन विचारतोय मग, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी वाचू का माताजी? 8.1 अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय? आत्मा म्हणजे काय? सकाम कर्म काय आहे? हे भौतिक सृष्टी काय आहे? आणि देवता कोण आहेत? कृपया मला हे समजावून सांगा. 8.2 हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो? आणि भक्तीमध्ये युक्त झालेल्या मृत्यूसमयी तुम्हाला कसे जाणू शकतात? हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण. आणि म्हणून मग 7व्या अध्यायामध्ये याचा कुठेतरी संदर्भ आहे. अर्जुनाने हे जे प्रश्न विचारलेले आहेत, या प्रश्नांच्या संज्ञा म्हणजे कुठे तर ब्रह्म म्हणजे काय? मग याचा सगळ्याचा कुठे उल्लेख आलेला आहे? तर माताजी पुढची स्लाइड. मग या 2 श्लोकांमध्ये शेवटचे जे 2 श्लोक आहेत, जरामरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ते
ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नम् अध्यात्मम् कर्मम चाखिलम. बघा याच्यामध्ये ब्रह्म, अध्यात्म, कर्म, जे सकाम कर्म आहे सगळं आलेलं आहे, याचा उल्लेख आलेला आहे. तेच प्रश्न अर्जुन भगवंतांना विचारतायत आणि 7:30 मध्ये साधिभूताधि अधिदैवम. बघा अधिभूत अधिदैव, मां साधियज्ञं च ये विदुः अधियज्ञ प्रयाण कालेऽपि च मां ते विदुर्युक्त चेतसः. अशा प्रकारे या सगळ्याचा उल्लेख या श्लोकांमध्ये आलाय आणि म्हणून मग हे प्रश्न अर्जुनाला पडलेले आहेत, जे पहिल्या स्लाइडमध्ये आपल्याला दिसले. मग त्याची उत्तरं काय आहेत? हरे कृष्ण माताजी, पुढची स्लाइड. मग या सगळ्याची उत्तरं काय आहेत? मग या सगळ्याची उत्तरं आपण इथे जाणतो, की ब्रह्म म्हणजे काय? मग ब्रह्म शब्द म्हणजे जीवात्मा. ब्रह्म म्हणजे आत्मा, जो आपण जीव आहोत, जो जो या 84 लक्ष योनीतून फिरतोय. मग ज्या इच्छेने मनुष्य या 84 लक्ष योनीतून जो जन्म घेतोय, तो ब्रह्म म्हणजे आत्मा, अविनाशी असं जिवंत अस्तित्व म्हणजे ब्रह्म. ज्या परब्रह्माचं एक आपण अंश आहोत ते ब्रह्म. जो परमात्म्याचा अंश आहे तो आत्मा म्हणजेच ब्रह्म. मग अध्यात्म, अध्यात्म म्हणजे काय? शरीराचा नियंत्रक. मग हा अध्यात्म म्हणजेच शरीराचा या आत्म्याचा मूळ स्वभाव. या जीवात्म्याचा नित्य स्वभाव हा अध्यात्म आहे, जे कुठेतरी मनुष्य विसरलेला आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत ह्या भगवद्गीतेमार्फत, की अध्यात्म हा तुझा मूळ स्वभाव आहे. मग या भौतिक जगतामध्ये, या अपराशक्तीमध्ये, या मायेमध्ये तू इतका कुठेतरी गुंतून गेलेला आहेस, की तुझं मूळ स्वभावच म्हणून त्या आत्म्याकडे लक्षच नाहीये. त्या रथामध्ये आरूढ झालेल्या आत्म्याकडे लक्ष नाही. कारण मन फक्त मन, बुद्धी आणि अहंकार, इंद्रिय या सगळ्याशी कुठेतरी निगडीत आहे. मन आणि इंद्रिय याच्यामध्येच कुठेतरी मनुष्य कुठेतरी फक्त त्याची जाणीव आहे, त्याला कुठेतरी त्या आत्म्याची जाणीवच नाहीये. आणि म्हणूनच त्या आत्म्याचा मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे. म्हणून आपण क्वालिटेटिव्हली हे भगवंतांसारखेच आहोत. भगवंत आध्यात्मिक आहे, तसेच आपण अध्यात्म आपला मूळ स्वभाव आहे. ज्या भौतिक आणि आध्यात्मिक आपण म्हणतो, तो अध्यात्म म्हणजे आपला मूळ स्वभाव आहे. म्हणूनच त्या परमात्म्याचा आपण अंश आहोत, आत्मा. मग हे कर्म काय आहे? कर्म हे सकाम कर्मामध्ये कुठेतरी मनुष्य अडकलाय. फलदायी कर्मांमध्ये काम आणि म्हणूनच भौतिक शरीराकडे नेणारी क्रिया. कारण कुठेतरी फक्त शरीराशी निगडीत आहेत भावना आणि म्हणूनच या निगडीत असलेल्या भावनांशीच ते सकाम कर्म. मग जसं हे रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स जे सांगितलेले आहेत, की मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, जुगार खेळू नये, परस्त्रीशी संबंध ठेवू नये. या सगळ्या मग कुठेतरी फक्त संपत्ती मिळवायची आहे, मला हे हवंय, मला ते हवंय. मग कुठल्याही गोष्टीचं भान न ठेवता त्या सकाम कर्मामध्ये, त्या फळांच्या अपेक्षेमध्ये मनुष्य अडकलेला आहे. मग अधिभूत म्हणजे ही सगळी प्रकृती आहे हो. हे जे मटेरियल वर्ल्ड आहे सगळं, ही जी भौतिक प्रकृती म्हणजे अधिभूत. अधिदैव म्हणजे सर्वोच्च देवता, म्हणजे भगवंतांचं अधिदैव, की ज्यामध्ये आपल्याला सर्व देवी देवतांचा समावेश दिसतो. की जसं मग आधीच्या अध्यायांमध्ये सांगितलं, मग कुठेही इथे काय म्हणतो ना त्याला, कुठल्याही प्रकारचं यापासून म्हणजे विषयापासून विषयांतर करत नाहीये. परंतु भगवंतांविषयी ज्या आधीच्या अध्यायांमध्ये पण आपण जाणलं, की 3ऱ्या अध्यायामध्ये की विष्णूंना हे यज्ञ अर्पण केले जातात. मग कालच्याही अध्यायामध्ये ज्या शक्ती आहेत भगवंतांच्या आणि ब्रह्मांडामध्ये प्रत्येक ब्रह्मांडांचं, जसं आपण म्हटलं, की भगवंतांच्या अनेक श्वासांमधून भगवंतांच्या प्रत्येक श्वासामधून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत आणि ही अवकाशामध्ये ब्रह्मांड दिसतात. या ब्रह्मांडांना जोडून ठेवलेलं आहे. आणि जसं आपण म्हटलं, की भगवंत हे माळेतल्या दोऱ्याप्रमाणे आहेत, की ज्यांनी सर्वांना ते मणी भगवंत आश्रित आहेत या सगळ्यांचे. कारण ज्या 3 प्रकारची तत्व, मग महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. मग महाविष्णू हे तत्व आहे, ज्या भौतिक प्रकृतीला ज्यांनी निर्माण केलेलं आहे. मग जे गर्भोदकशाही विष्णू म्हणजे ब्रह्मांडामध्ये ज्या महाविष्णूंच्या तत्वानी प्रवेश केलेला आहे, भगवंतांनी त्या तत्वानी प्रवेश केलाय. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये हे महाविष्णूचं तत्व आहे, ज्याचं नाव गर्भोदकशाही विष्णू. आणि मग त्या गर्भोदकशाही विष्णूंच्या नाभीमधून कमळ निघून मग ब्रह्मांनी ही सृष्टीची निर्मिती केली. आणि ज्या परमात्मा, जे क्षीरोदकशाही विष्णू, हे परमात्मा स्वरूप जे आहे, ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्यांनी निवास केलेला आहे, असं हे क्षीरोदकशाही विष्णू हे भगवंतांचं रूप आहे. आणि म्हणूनच भगवंतांचे हे विस्तार आणि भगवंतांच्या या आंतरिक शक्ती
ह्यांनाच जाणायचंय आणि म्हणून अधिदैव जेव्हा आपण म्हणतो, तेव्हा हे विश्वरूप दर्शनामधलं हे रूप म्हणजे अधिदैव रूप, की जिथे सर्व देवी-देवतांचा, राक्षसांचा, अनेक सर्पांचा व सर्वांचा ज्याच्यामध्ये समावेश आहे, असं भगवंतांचं अधिदैव, असं जे आपण विश्वरूप बघणार आहोत, त्यालाच अधिदैव म्हटलंय. मग अधियज्ञ म्हणजे सर्व यज्ञांचा अधिष्ठाता. ज्या विष्णूंना आपण म्हटलं, की यज्ञ अर्पण करायचे, की सर्व देवी-देवतांना सर्व हे यज्ञ पोहोचतात जेव्हा विष्णूंना यज्ञ अर्पण केले जातात. मग कालच्याही अध्यायामध्ये देवी-देवतांची पूजा, त्यांच्यावरची निष्ठा दृढ होण्यासाठी ते भगवंतांची पूजा करणं, भगवंतांची उपासना करणं, मग ज्या नामस्मरणाचा आपण महिमा सांगितलेला आहे, की भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, मग कुठलाही मिथ्याचार नकोय. ती निष्ठा ज्या देवी-देवतांवर तुम्ही पूजा करता आहात, निश्चित ती पूजा केली पाहिजे. पण ती दृढतेने सकाम कर्मामध्ये अडकून नाही. फक्त मला हे हवंय, मला ते हवंय म्हणून नाही. ती निष्ठा दृढ पाहिजे आणि म्हणूनच ती भगवंतांच्या उपासनेने ती निष्ठा निश्चितच दृढ होते. आणि असा हा अधियज्ञ, असा हा परमात्मा, असा हा जो त्यागाचा आनंद घेणारा, मग जो आपण म्हटलं भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, असा सगळ्याचा भोगता हा सच्चित आनंद परमेश्वर, परमात्मा हा कुठे राहतो? तर सर्वांच्या हृदयामध्ये. आणि मग मृत्यूच्या वेळी या परमात्म्याचं, या कृष्णाचं स्मरण कसं करावं? मग जर आयुष्यभर या गोष्टीचा सराव केला, तर निश्चितच मृत्यू समयी सुद्धा भगवंतांचं स्मरण होऊ शकतं. मग फक्त 10वी पेपर द्यायचा आहे म्हणून डायरेक्ट कोणी 10वी जाऊन बसतं का हो? नाही. 1ली, 2री, 3री मग बालवाडीपासून ते 10वी पर्यंत अभ्यास केल्यानंतर 10वी परीक्षा देऊ शकतो हो आपण. डायरेक्ट जाऊन 10वी परीक्षा कोणी देऊ शकत नाही. त्याचप्रमाणे तुम्ही म्हणालात, तर मग पुढे जाऊन आपल्याला शेवटच्या स्लाइडमध्ये राजा कुलशेखराने खूप सुंदर असं ते श्लोक लिहिलेला आहे, की ज्यावेळेला मग इंद्रिय इतकी कुठेतरी दुर्बळ होतील आणि ज्यांच्यामध्ये ताकद नसेल, अशा वेळेला तोंडातून शब्द फुटायला मग आपण म्हणतो ना, चणे आहेत तिथे दात नाहीत, दात आहेत तिथे चणे नाहीत. मग नामस्मरण, भगवंतांचं नामस्मरण तरी नीट करू शकाल. मग त्या पूजा अर्चा करायला व्यवस्थितपणे इंद्रिय, मग हे सगळं होण्यासाठी कुठेतरी भगवंतांच्या नामस्मरणाचा सराव हा आयुष्यभर केला पाहिजे. म्हणून आजच्या अध्यायामध्ये भगवंत मृत्यूविषयी सांगतात आणि मृत्यूविषयीच हा जवळ-जवळ 3/4 अध्याय हा मृत्यूविषयी सांगतो. मग भगवंत म्हणतात मृत्यू म्हणजे अशुभ नाहीये काही. मग कोण बघ कोण कोण अ, अ, मृत्यूसाठी घाबरतंय? मग हे सगळं सांगणं सोपं आहे. पण मृत्यूविषयी बोललं पाहिजे. पुढे जाऊन आपल्याला तेच जाणायचं आहे. आणि म्हणूनच भगवंत आजच्या अध्यायामध्ये सांगतायत, की मृत्यूच्या वेळी भगवंतांचं स्मरण केल्याने पुढचे काय, त्याची परिणिती काय होते? हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाईड माताजी. हरे कृष्ण. वाचा ना माताजी. मला वाटतं तेच हा, सगळं दिलेलं आहे. हां, वाचा मी माताजी वाच- चालेल. वाचा माता. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि तिच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे जे मी समजावलं मघाशीच समजावून सांगितलं तेच, की नित्य स्वभाव हा अध्यात्म भगवंतांसारखे आपण आहोत. परंतु कुठेतरी ती अध्यात्म मग क्वालिटेटिव्हली आहोत, पण क्वांटिटेटिव्हली नाही. म्हणून ते अनुसरण करतोय. त्या आध्यात्मिक स्वरूपाचं अनुसरण केलं पाहिजे भगवंतांच्या स्वभावाचं. परंतु अनुकरण नाही. मग जे तथाकथित तर्कवादी आणि मायावादी, की आम्ही देव आहोत आणि म्हणूनच मग पुढे जाऊन आपल्याला बघायचं आहे, की विश्वरूप दर्शन का अर्जुनाने सांगितलं? कारण जे स्वतःला कुठेतरी दैवी असल्याचा दावा करतायत, मग दाखवा तुमचं दिव्य विश्वरूप आणि दाखवा तुमच्या आंतरिक शक्ती. मग भगवंत आपल्यासारखे आहेत. आपण पूर्णपणे भगवंतांच्या स्वभावासारखे आहोत. तो अध्यात्म हा मूळ स्वभाव आहे आपला. आणि म्हणूनच त्या सर्व आध्यात्मिक म्हणून भगवंतांनी दिलंय, की बॉल इज इन युअर कोर्ट. परा आणि अपराशक्ती. मग त्या कनिष्ठ अशा अपराशक्तीमध्येच बसायचंय का पराशक्तीचा भाग जो आपण आहोत? मग ज्या भगवंतांनी सांगितलं, की पराशक्ती, ही पराशक्ती म्हणजे प्रत्यक्ष भगवंतांची शक्ती आहे आणि या जीवात्मा हा या पराशक्तीचाच भाग आहे. जसं आपण म्हटलं, की हे सगळं सृष्टी आहे किंवा हे सगळं जे विश्व आहे, ते एका मृतप्रमाणे आहे, जेव्हा भगवंतांची शक्तीच त्याच्यामध्ये नसेल. जेव्हा पराशक्तीच नसेल त्याच्यामध्ये, तेव्हा हे मृत देहाप्रमाणे आहे हे सगळं विश्व. पण त्याच
त्याचप्रमाणे मग एखादी आपण जसं आपण उदाहरण घेतलं, की आपण भगवंतांसारखे कसे आहोत. मग हे ज्ञान आपल्यापर्यंत का भगवंतांनी पोहोचवलंय? कारण आपण मूळ आध्यात्मिक आहोत. मूळ अध्यात्म स्वभाव आहे. जसं आपण उदाहरणादाखल म्हटलं, की एखादी टेबल आहे या भौतिक सृष्टीमध्ये. मग हे टेबल म्हणजे काय? भगवंतांची अपराशक्ती. म्हणजे कुठेतरी कनिष्ठ शक्ती आहे, भौतिक प्रकृती आहे. पण जोपर्यंत जोपर्यंत एखादी व्यक्ती, एखादी जीवात्मा त्या टेबलाला हलवत नाही, तोपर्यंत ते टेबल हलणार नाही आणि म्हणूनच ती पराशक्ती म्हणजे आपण, भगवंतांचे आध्यात्मिक स्वरूप, जो परमात्म्याचा आपण अंश आहोत. जेव्हा त्या टेबलाला आपण हलवू, तेव्हाच ते हलवलं जाईल आणि म्हणूनच अशा प्रकारे हा अध्यात्म हा आपला मूळ स्वभाव आहे, जो आपल्याला जाणायचा आहे आणि म्हणून मग तो जाणून आपल्याला या आध्यात्मिक प्रवासामध्ये कुठेतरी प्रगती करायची आहे. कारण ते ज्ञान घ्यायचंय. या ज्ञानाला पूर्णपणे जाणून ते ज्ञान आचरणात आणायचं आहे. आणि नाहीतर मग भौतिक सृष्टीमध्ये त्या अपराशक्तीमध्ये, सकाम कर्मामध्येच मनुष्य त्या मायेमध्ये गुरफटलेला असतो. हरे कृष्ण माताजी. वाचाल माताजी? थोडंसं हा. बारीक दिसतंय. हां. हे हे भृतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांना समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला आदिदेव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियोग्य यज्ञाचा अधिष्ठाता अधिष्ठाता असे म्हटले जाते. असे म्हटले जाते. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच हे देहभूतांवरा, की निरंतर परिवर्तनशील, की कशा प्रकारे या देहाला म्हणजे हे जे अधिभूत म्हणजे काय? ही प्रकृती आहे, की ज्यावर तू आहेस, की हा देह धारण केलेल्या वृतांवरा, की कशाप्रकारे या भौतिक प्रकृतीमध्ये तू आहेस, ज्याला अधिभूत म्हटलेलं आहे. आणि मग अचंद्र सूर्य आणि अनेक देवी-देवतांचा समावेश असणारं जे भगवंतांचं रूप आहे, ते अधिदैव आणि सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, जो प्रत्यक्ष भगवंत परमात्मा आहे, तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतो. जो पुरुषोत्तम आहे, जो परमतत्व आहे. हरे कृष्ण माताजी. आणि मग आता पुढे पुढे आपल्याला जाणायचं की आता भगवंतांनी मग जो आपण म्हटलं, की सर्व आयुष्यभर जो सराव केला, तर मृत्यू समयीही भगवंतांचं स्मरण केलं जाऊ शकतं. मग या चित्रामध्ये जे आपल्याला दिसतायत, ते चित्रामध्ये दिसतायत ते पितामह भीष्म आहेत, जे बाणांच्या शय्येवर आहेत, परंतु अजूनही त्यांनी प्राण त्यागलेला नाहीये. जे जाणतायत तिथे परब्रह्म प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि ज्या भगवंतांची त्यांनी स्तुती केलेली आहे, विष्णू सहस्त्रनाम म्हणतायत ते, त्या बाणींच्या शय्येवर असताना सुद्धा प्राण त्यागण्याआधी ते भगवंतांची स्तुती करतायत आणि भगवंतांचं स्तोत्र म्हणतायत, विष्णू सहस्त्रनाम. आणि या नामाचा उल्लेख करून ते जाणतायत, की अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरं प्रयाती समद्भावं याती नास्त्यत्र संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो, तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो. यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग जो मृत्यू समयी ज्यांनी भगवंतांचं नाम घेतलेलं आहे, ते निश्चितच भगवंतांच्या धामाला, भगवंतांच्या स्वभावाची त्यांना प्राप्ती होते. यात मुळीच शंका नाही. जे आपल्याला पुढच्याही काही अ, अ, एखाद 2 ज्या गोष्टी आहेत त्याच्या मागच्या त्याच्यावरनं जाणायचं आहे, की जे जे मृत्यू समयी जे विचार केले जातात, जे काही इच्छा केल्या जातात, तोच आपल्याला पुढचा जन्म मिळतो. आणि त्याच प्रकारे भगवंतांचं जो स्मरण करतो त्यावेळेला तो त्याला नक्कीच भगवत धामाला प्रवेश मिळतो. हरे कृष्ण माताजी. आणि याचं खूप सुंदर उदाहरण म्हणजे युधिष्ठिर महाराजांचं हा श्लोक सांगितलेला आहे. मग हा श्लोक युधिष्ठिर महाराज कधी म्हणतात, तर हा यक्ष प्रश्न म्हणजे जेव्हा अज्ञातवासामध्येच मला आठवतंय तेव्हा सर्व पांडव एका तलावाचं पाणी पितात आणि ते कुठेतरी विषारी पाणी असतं आणि ते विषारी पाणी पिऊन तिथे ते मूर्छित होतात आणि मग युधिष्ठिर ते पाणी पित नसतो कारण कोणाला तहान लागली म्हणून ते एकापाठोपाठ एक बाकी पांडव जातात. परंतु जेव्हा युधिष्ठिर येऊन बघतात, तेव्हा अशा प्रकारे आपल्या भावंडांना ते मूर्छित झालेले, की त्यांचा अगदी म्हणजे त्यांचा त्यांचा प्राण घ्यायला यक्ष महाराज तिथे आलेले असतात.
परंतु यक्षाला मग युधिष्ठिर विनंती करतात, की "मग तू माझ्या भावांचे प्राण नेऊ नकोस. मी जे काही आहे तुमची सेवा करेन. मला तुम्ही त्यांचे प्राण नेऊ नका." मग तेव्हा यक्ष एकाच अटीवर सांगतात, की "मी विचारलेल्या प्रश्नांची जर तू उत्तर दिलीस, मी तुझ्या भावंडांचे प्राण परत करेन." आणि मग तो प्रश्न भगवंतांनी जो यक्षाने विचारला होता, की या जगामध्ये अद्भुत असं काय आहे? आणि त्याचं उत्तर देताना युधिष्ठिर महाराज सांगतायत, "अहन्यहनि भूतानि गच्छन्तीह यमालां शेषाः स्थिरत्वमिच्छन्ति किमाश्चर्यमतः परम्." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत अमर समजतो समजतो. पाहिजे. ॲक्चुअली मृत नाही, अमर समजतो. आ, अमर समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण माताजी. थोडीशी तिथे टाइपो मिस्टेक झाली आहे, ती एडिट होत नाही म्हणून. पण स्वतःला अमर समजतो म्हणजे काय? तर तिथे युधिष्ठिर महाराज सांगतायत, की शेकडो, हजारो जीव प्रत्येक क्षणी आपण बघतो, की प्रत्येक क्षणी या भौतिक जगामध्ये आपण हजारो, लाखो जीव एकेका क्षणाला मृत होत असतात. मृत्यूला सामोरे जात असतात. परंतु तरीही युधिष्ठिर महाराज सांगतायत, की तरीही हा मूर्ख प्राणी स्वतःला अमर समजतोय, की जसं काही मी लाखो वर्ष जगणार आहे, हजारो वर्ष जगणार आहे, मला अमरत्वच मिळणार आहे, या या भावनेमध्ये जगत असतो आणि तो कधीही मृत्यूची तयारी करत नाही. तो स्वतःला अमर समजतो आणि मृत्यूची तयारी करत नाही. हीच जगातील सर्वात, की ते जाणून सुद्धा पुढे त्याची तयारी केली जात नाही. कारण मृत्यूविषयी काय होतं, अशी लोकं मृत्यूविषयी कुठेतरी भीती घेतलेली असते आणि म्हणूनच युधिष्ठिर महाराज यक्षाला जो उत्तर देतात, तेव्हा यक्ष प्रसन्न होऊन त्यांचे प्राण परत देतात. ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे, असं युधिष्ठिर महाराज सांगतायत. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच आपल्याला जाणायचं आहे, की मृत्यूविषयी मग मृत्यूची तयारी करत नाही म्हणजे मृत्यूविषयी बोलतानाच का अनेक लोकांच्या मनामध्ये कुठेतरी आपण साधी गोष्ट आहे हो, खूप कठीण आहे हे. कारण आपण नुसतं कोणी मृत्यू पावलं म्हटलं तरी आपल्या अंगावर किती काटा येतो आणि प्रत्येक मनुष्य त्या मृत्यूविषयी कुठेतरी भय असतं. का असतं? मग मग प्रभुपादांनी खूप सुंदर दिलेलं आहे, की का का भय मानतो? कारण त्याला माहिती नाहीये पुढे काय होणार आहे. मग तेच तर जाणायचंय. ज्ञानाने तेच तर जाणायचं आहे. की जर मृत्यूनंतर सुंदर अशा भगवंतांच्या धामाची प्राप्ती होणार असेल, तर ते त्या मृत्यूसाठी काय तयारी करायची आहे? आणि म्हणूनच मग नुसतं त्या मृत्यू समयी त्या भगवंतांचं स्मरण नाही, त्याच्यासाठी आयुष्यभर सराव केला तरच ते साध्य होऊ शकतं. आणि म्हणूनच त्यासाठी भगवंत म्हणतायत, मृत्यूविषयी बोललं पाहिजे. मृत्यू अशुभ नाहीये. त्याविषयी बोललं पाहिजे, त्याविषयी तयारी केली पाहिजे. की जसं एखादी एका मांजराची आणि उंदराची गोष्ट सांगितली आहे, की मग एक पुराणातलीच गोष्ट आहे, की एक ब्राह्मणाच्या घरी उंदीर हैदोस घालत असतो. मग त्या कुठेतरी त्याला काबूत आणण्यासाठी तो ब्राह्मण मांजराला पाळतो आणि मग सॉरी तो उंदीर हेही जाणत नाही. उंदराला माहिती नसतं. उंदीर बिळात असतो. परंतु त्याला माहिती आहे, की तो बाहेर आल्यानंतर ती मांजर समोर आहे, त्याचा मृत्यू समोर आहे. परंतु तरीही तो डोळे मिटून त्या बिळातून बाहेर येतो. पण तो मृत्यू थोडीच त्यामुळे अटळ आहे ना तो. तिथे मांजर आहे म्हटल्यावर त्याचा मृत्यू अटळ आहे. म्हणजे त्याविषयी तयारी, त्याविषयी जाणलं पाहिजे, बोललं पाहिजे. नाहीतर नुसतंच डोळे मिटून दूध पिते मांजर असं, की आपल्याला त्याचं काही माहितीच नाहीये, जाणतच नाहीये. अशा जाणतेपणामध्ये राहिलं, त्याविषयी ज्ञानच घेतलं नाही, त्याविषयी बोललंच गेलं नाही, तर मृत्यूची तयारी कशी केली जाईल? खूप भयानक आहे या गोष्टी. म्हणजे खूप कठीण आहे या गोष्टींना पटकन कुठेतरी आत्मसात करणं. परंतु ही फॅक्ट आहे. आणि या फॅक्टलाच या या प्रत्यक्ष भावनेला जाणणं खूप गरजेचं आहे. याच्यातनं काय सांगायचंय, काय उपदेश द्यायचा आहे भगवंतांना, तर यं यं वापि स्मरन् भावं त्यजत्यन्ते कलेवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो, त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच एक भरत महाराजांची कथा आहे याच्यामागे. आणि भरत महाराजांची ही कथा, की जे अगदी भावभक्तीच्या जसं मी तुम्हाला म्हटलं, की ज्या भक्तीचे टप्पे आहेत, की जिथे आपण म्हणतो श्रद्धा आहे, साधुसंग, भजन क्रिया
अनर्थ निवृत्ती, मग रुची, निष्ठा, भगवंतांप्रती आसक्ती, भावभक्ती, प्रेमभक्ती, तशा या भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत गेलेले. हरे कृष्ण माताजी, पुढची स्लाईड. असे हे भरत महाराज आपल्याला चित्रामध्ये दिसतायत. आणि या भरत महाराजांना भावभक्तीपर्यंत गेल्यामुळे ते कृष्णाची उपासना करण्यामध्ये इतके मग्न असतात, की ते नेहमी भगवंतांच्या भक्तीमध्ये, भगवंतांची उपासना, पूजा, अर्चा करणं हे त्यांचे सगळे दैनंदिन विधी असतात, दैनंदिन कार्यक्रम असतात. त्याप्रमाणे ते सगळे विधी आपण बघतोय, की यज्ञ आणि याग करत असतात. यज्ञ याग करण्यामध्ये त्यांचा सगळे दिनचर्या असते. असे हे भरत महाराज एका हरणीला बघतात. ती हरणी अ, गरोदर असते आणि तिच्या मागे सिंह लागलेला असतो. हे दृश्य भरत महाराज झाडाच्या मागे लपून बघतात आणि ते खूप त्यांना असंही होतं, की ती गरोदर असते बिचारी आणि त्या सिंह त्याच्या मागे लागलाय. परंतु त्या हरणीला कुठेतरी ती डोळा चुकवून त्या झुडपामध्ये जाते आणि आपल्या छोट्याशा पाडसाला तिथे जन्म देते आणि मग तिथून पळ काढते. पळ काढताना पुन्हा ती सिंहाला बळी पडते. परंतु त्यानंतर भरत महाराज बघतात, की त्या झुडपामध्ये ते छोटंसं पाडस, त्या मातेने ज्या पाडसाला जन्म घातलेला असतो, ते हरणीचं पाडस तिथे असतं. आणि ते जाऊन त्या पाडसाला आणतात आणि त्या पाडसाला त्यांच्या जवळ ठेवतात आणि त्या पाडसाची काळजी घेतात. त्या हरणाचं पाडस मोठं होतं हळू आणि पूर्णपणे भरत महाराज पूर्णपणे त्याच्यामध्ये इतके विलीन होतात, की मग भगवत भक्ती विसरतात. आणि पूजा अर्चा त्यांची नित्य दिनचर्या विसरतात आणि त्यांचं आयुष्य हे पूर्ण हरिणमय होतं. मग त्या हरणाने काय खाल्लंय, काय प्यायलंय, कुठे गेलाय, काय करतोय, या सगळ्यामध्ये ते इतके व्यस्त होतात, की ते आपली पूजा अर्चा आणि भगवत भक्ती विसरतात. आणि अशा प्रकारे मग ते त्या हरणाला पण शेवटी ते प्राणी हो. मग थोडं मोठं झाल्यावर ते हरीण जंगलात निघून जातं आणि म्हणून मग पहिलं जे आधीची स्लाईड आहे माताजी, आधीची स्लाईड दाखवा. आधीची माताजी याच्या आधीची. ह्याच्या आधीची. हां. आणि म्हणून मग हे भरत महाराज आपल्याला दिसतायत, की अ, जे मरणाच्या अगदी टप्प्यावर असतात, तेव्हा त्यांच्या मनामध्ये की प्राण त्यागण्याच्या मग जेव्हा ते वृद्ध होतात आणि प्राण त्यागणार असतात, त्यावेळेला मनात भाव कुठले असतात? त्या हरणाविषयीच. ते हरीण कुठे गेलं असेल? काय करत असेल? हेच भाव त्यांच्या मनामध्ये असतात आणि ते भाव मनामध्ये असतानाच ते त्याग करतात. देहाचा त्याग करतात. तेव्हा ज्या भावना त्यांच्या मनामध्ये असतात, मग आपल्याला इथे दिसतंय की ज्या भावना मग तो कुठेतरी ते त्याच हरणाचा जन्म घेतात आणि त्या हरणाचा जन्म त्यांना मिळालेला आहे पुन्हा. आणि मग अशी कथा आहे की ते भावभक्तीपर्यंत गेलेले होते. त्यामुळे त्या हरणाच्या जन्मात सुद्धा त्यांनी ती भावभक्ती त्यांना लक्षात राहिली आणि मग त्यांनी हिरवी पानं खाऊन ते राहिले. मग कुठेतरी जसं शाकाहारी म्हणतो तसं हिरवी पानं खाऊन राहिले आणि जेव्हा तो हरणाचा जन्म मग हरीण जेव्हा मृत्यू पावले त्यानंतर पुन्हा त्यांना जड भारत मग त्यांना भरताचा जन्म मिळून मग त्यांना त्या धामामध्ये, त्या जन्मामध्ये त्यांनी आपलं पुण्य पूर्ण करून मग त्यांना मोक्ष मिळालेला आहे. भगवत धामाची प्राप्ती झाली आहे. कारण ते कुठेतरी भावभक्तीच्या टप्प्यापर्यंत गेलेले असतात आणि म्हणूनच जरी त्या हरणाचा जन्म मिळवतात, तरीही त्यांना त्या कुठेतरी जसं भगवंत म्हणतायत, की आधीच्या पुण्याचं तुमच्या म्हणूनच ते पुण्य जे असतं, त्या पुण्याच्या कुठेतरी फळाची म्हणजे त्या पुण्याच्या प्रभावाने म्हणजे प्रारब्ध आपण जसं म्हणतो, तसं त्या पुण्याला सुद्धा भगवंतांनी ठेवलेलं असतं जपून आणि म्हणूनच त्या पुण्याच्या प्रभावाने त्यांना पुन्हा जड भारत जन्म मिळतो आणि मग ते आपलं पुण्यकर्म पुढे नेऊ शकतात. हरे कृष्ण माताजी. याच्या पुढची स्लाईड. आणि अशा प्रकारे मग ज्या भरत महाराजांना हरिणाचा जन्म मिळतो म्हणजे ज्या वेळेला मृत्यूसमयी जे भाव मनामध्ये असतात आणि म्हणूनच आयुष्यभर जे भगवंतांच्या नामाचा स्मरण करतात. जसं इथे प्रल्हाद महाराज आपल्याला दिसतायत, की ज्यांनी नारायण, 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 नारायण जळी स्थळी मग ज्या खांबातून हिरण्यकश्यपूने विचारल्यावर सुद्धा तिथे प्रकट झालेले आहेत भगवंत. कारण त्यांनी भक्तांनी अहोरात्र भगवंतांचं नामस्मरण केलेलं आहे. तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युध्यच मय्यर्पित मनो बुद्धिर्मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण मॅडम. म्हणून अर्जुना, तू सदैव माझ्या कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे
माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की निष्काम पद्धतीने तू सदैव कृष्णाच्या रूपात माझा विचार कर आणि तुझं विहित कर्तव्य मग ज्या कर्माला भगवंतांनी ज्या कर्मयोगामध्ये सांगितलंय, की उठ दृढ निश्चयाने उठ. हे निष्काम पद्धतीने कर्म कर आणि माझ्यासाठी हे युद्ध कर आणि हे युद्धाचं विहित कर्तव्य तू पार पाड. मला समर्पित केलेलं तुमचं मन आणि कार्यबुद्धी, की समर्पित केलेलं तुमचं कार्य आणि तुमचं मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निःसंशयपणे मग ज्या मन आणि बुद्धी ज्या प्रल्हाद महाराजांचा आपल्याला समोर दिसतायत चित्रात, की ज्यांनी मग हिरण्यकश्यपूनी अक्षरशः त्यांना की त्यांना ज्या शाळेत घातलेलं होतं, तिथे कुठेतरी त्या शिक्षकांना सांगितलं, की यांना याच्यापासून वेगळं काहीतरी शिक्षण द्या, की जेणेकरून ते इतरांना ते ते त्यांच्यामध्ये त्यांचं मन रमेल, त्याच्यामध्ये त्यांचं मन जाईल आणि ते भगवंतांचं नामस्मरण करणार नाहीत. पण उलट झालं, की तिथल्या सगळ्या शाळेतल्या तिथल्या सगळ्या त्या अध्ययन वर्गामधल्या त्यांच्या सवंगड्यांना सुद्धा त्यांनी त्या फावल्या वेळामध्ये भगवंतांचं नामस्मरण आणि भगवत भक्ती शिकवली आणि कशाप्रकारे कीर्तन करायचं. आणि अशा या प्रल्हाद महाराजांनी अहोरात्र भगवंतांचं जे नामस्मरण केलेलं, की मन आणि बुद्धी ही भगवंतांवर स्थिर केलेली होती. ज्या स्थिताधीर मुनींचं आपण उदाहरण घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे म्हणूनच भगवंत सांगतायत अर्जुनालाही तेच भगवंत भक्ती मार्गातून सांगतायत, की तुझं जे काही कार्य आहे, तुझं जे कर्तव्य आहे ते मला समर्पित कर. हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाईड. अभ्यासयोगयुक्तेन चेत्सनान्यागामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो परमपुरुष भगवंताचे ध्यान करतो त्याचे मन सतत माझ्या स्मरणात गुंतलेले असते, मार्गापासून अविचलित असते. तो हे पार्थ अर्जुना, तो माझ्यापर्यंत नक्की पोहोचतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या अष्टांग योगामध्ये आपण बघितलं, की ध्यान हे सत्ययुगाचं कुठेतरी यज्ञ आहे. परंतु जो परमपुरुषांचे मग ज्या ज्या भगवत भक्तीमध्ये ज्या भक्तीमध्ये नामस्मरणामध्ये भगवंतांचं ध्यान करतो, मन सतत माझ्या स्मरणात, माझ्या नामस्मरणात मन गुंतलेलं असतं, मार्गापासून अविचलित असतं, कुठेतरी स्थिर केलेलं मन आणि बुद्धी आणि इंद्रिय यांना नियंत्रित करून ते नामस्मरणामध्ये जेव्हा गुंतलेलं असतं, तेव्हा निश्चितच ते भगवत धामाला आणि भगवंतांच्या स्वभावापर्यंत पोहोचू शकतं. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग असं हे अविचलित बघा, अविचलित मन पोहोचू शकतं, परंतु कुठेतरी विचलित मन. मग या या अजामिलाची आपल्याला ही कथा ऐकायची आहे, की असंच कशाप्रकारे छोटीशी मग त्रायते महतो भयात. मग जे भगवंतांनी दुसऱ्या अध्यायात सांगितलं, की भगवंतांसाठी केलेली थोडीशी सेवा सुद्धा कधीही व्यर्थ जात नाही. मग याचा आपल्याला थोडंसं इथे ती सुद्धा परिणिती येणार आहे. आणि ज्या अजामिलानी अनेक पुण्य केलेली असतात, तरी त्या क्षणासाठी झालेला मोह कशा प्रकारे त्याला अधःपतन करतो हे आपल्याला जाणायचं. असा हा अजामिला ब्राह्मण कुळात जन्मलेला असतो. ब्राह्मण कुळात जन्मलेला ब्राह्मण असतो आणि तो अनेक त्याची मंत्र उच्चार आणि त्याचा खूप पारंगत असतो अनेक विद्यांमध्ये. परंतु असाच अजामिला जेव्हा काही कामं आपली आटोपून जंगलातील मार्गाने येत असतात आणि ते येत असताना एका झाडाच्या मागे एक दृश्य बघतात, की एक स्त्री एका पुरुषाच्या मिठीमध्ये आहे आणि हे दृश्य ते बघतात आणि हे दृश्य काही केल्या त्या दृश्यावरून त्यांची नजरच हटत नाही आणि ते किती मंत्र म्हणतात, मनामध्ये अनेक गोष्टी, आपले मंत्र उच्चारतात, आपले वेद म्हणतात, परंतु तरीही त्यांचं मन विचलित झालेलं असतं आणि ते मन काही त्याच्यावरून निघत नाही. ते घरी जातात तरीही त्यांच्या डोळ्यासमोरून ती स्त्री, मग ती एक वेश्या स्त्री असते जी त्या पुरुषाच्या मिठीमध्ये असते. मग ती स्त्री त्यांच्या डोळ्यासमोरून आणि ते दृश्य त्यांच्या डोळ्यासमोरून हलत नाही आणि मग ते घरी गेल्यावर सुद्धा पुन्हा त्याच विचारांमध्ये असतात. हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाईड. आणि मग असे हे अजामिला आपल्याला इथे दिसतायत. पण असे हे अजामिला मग त्या स्त्रीकडे इतके आकर्षित होतात, की मग त्यांच्या मनावरचा कुठेतरी मनावरचं नियंत्रण सुटतं. ज्या आपण बघितलं बघा, ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये कुठेतरी नुसती आसक्ती वाटतेय, कुठेतरी नुसती आवडतंय, आसक्ती वाटते, ती वासनेमध्ये कशी रूपांतरित होतीये आणि तसंच अजामिलांचं झालं. ती वासनेत रूपांतर होऊन त्या स्त्रीकडे ते आकर्षिले गेले, की ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाची सगळी वाताहत झाली. आपल्या आई-वडिलांना त्यांनी सोडून दिलं, बायकोला आपल्या सोडून दिलं आणि ते त्या परस्त्रीकडे जाऊन राहिले.
आणि त्या स्त्रीशी इतके ते निगडीत झाले, की त्या स्त्री मग ज्या आपण म्हणतो, की जसा संग, जसं साधू संग लवमात्र, तसं हा कुसंग पण त्यांना इतक्या वाईट मार्गाला नेतो. मग ते कुणाचाही खून करू, कुणालाही ठार मारू शकतात किंवा कुणाचाही वध करतात आणि कुठल्याही गोष्टी करण्यासाठी ते मागे-पुढे बघत नाही. कारण ती सगळी बुद्धीचा नाश झालेला असतो आणि ते इतके अधःपतनाला गेलेले असतात. मग त्या स्त्रीशी ते लग्न करतात. त्या स्त्रीपासून त्यांना 10 मुलं होतात. आणि त्या 10व्या मुलाचं नाव असतं नारायण. अतिशय की वयाच्या जवळ-जवळ 80-88व्या वर्षी त्यांना 10वा मुलगा होतो आणि अशा प्रकारे ते मग इतके इतके ते अंथरुणाला खिळलेले असतात, की अगदी आता प्राण त्यागणार. त्यावेळेला ते त्यांचा मुलगा असतो, त्यांचा सर्वात धाकटा मुलगा नारायण, ज्याच्याशी ते खूप अ, अ, जोडले गेलेले असतात आणि जो त्यांचा खूप लाडका असतो आणि त्या नारायणाला ते सारखे, "नारायणा मला हे आण, मला पाणी आण, मला हे दे, ते दे." अशा सगळ्या सेवेमध्ये त्याला सतत सांगत असतो. आणि असे जेव्हा त्यांना कुठेतरी कुणकुण लागते, की ते यमदूत त्यांना घ्यायला येणार आहेत आणि कुठेतरी ते प्राण त्यागणार आहेत त्यांचा. अशा वेळेला त्यांच्या तोंडातून फक्त 4 अक्षरं बाहेर पडतात. नारायण आणि ते आपला प्राण त्यागतात. आणि नुसतं तेवढ्या उच्चाराने त्यांना विष्णुदूत सुद्धा घ्यायला येतात तिथे. आणि मग यमदूत आणि विष्णुदूत यांच्यामध्ये कुठेतरी बोलणं होतं. आणि मग याने पूर्णपणे पुण्य आधी केलेलं असतं, परंतु आता तर सगळं पापी जीवन जगलेले आहेत. त्यामुळे यमदूत त्यांना न्यायला आलेले असतात. कारण त्यांनी अतिशय पापकर्म, विकर्म केलेली असतात. परंतु परंतु मरणाच्या अगदी, अगदी मृत्यू समयी या व्यक्तीने अजामिलाने आपल्या तोंडातून नारायण भगवंतांच्या नामाचा जो उल्लेख केलेला आहे, त्यामुळे विष्णुदूत सुद्धा त्यांना घ्यायला आलेले आहेत. आणि मग त्यांना त्यांच्या चर्चेनंतर अ, अ, अजामिलांना कुठेतरी संधी दिली जाते. ना त्यांना वैकुंठ लोकात स्थान मिळत, ना त्यांना नरकामध्ये नेलं जात. पण त्यांना पुन्हा एकदा पृथ्वी लोकावर जगण्याची संधी दिली जाते आणि मग ते पुन्हा अजामिलाच्या स्वरूपामध्ये आपलं पुण्यकर्म, मग ऋषिकेशाला जाऊन, तीर्थक्षेत्रांना जाऊन आपलं पुण्यकर्म करतात आणि मग त्यांना मोक्षप्राप्ती मिळाली, जी आपल्याला पुढच्या स्लाइडमध्ये दिसतं. हरे कृष्ण माताजी. की जिथे मग वैकुंठ, मग जिथे विष्णुदूत प्रत्यक्ष त्या अजामिलांना नंतरच्या जन्मामध्ये, मग त्यांना अनेक पुढचा जन्म घ्यायला लागतो त्यासाठी. कारण जे काही कर्म केलेलं असतं विकर्म, त्याच्यामुळे मृत्यूलोकात जन्म मिळून ते आपलं कर्म पूर्ण करती संधी मिळाली जाते आणि म्हणूनच कुठेतरी त्या त्या मृत्यूसमयी स्मरण केलेल्या भगवंतांचं स्मरण केलेल्या त्याचं कुठेतरी त्यांना ते फळ मिळतं आणि त्याप्रमाणे मग ते मोक्ष पुढच्या जन्मामध्ये प्राप्त करतात. हरे कृष्ण माताजी. अशी ही अजामिलाची कथा. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म सर्व गोष्टींची पालन करता, सर्व भौतिक कल्पनांचा अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपांमध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंतांवर आणि म्हणून मग आपण ज्या ब्रह्म, परमात्मा आणि भगवान, जे भगवान रूप भगवंतांचं बघतो आहे, की डोक्यावर मोरपीस आहे आणि हातात बासरी आहे, असं मनुष्य रूप भगवंतांचं, परमपुरुषाचं, मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म अशा सर्व गोष्टींचं जे पालन करत आहेत, सर्व गोष्टींचा जे आश्रय करता आहेत, जे आधार आहेत, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे, मग ज्या भौतिक शक्तीच्या पलीकडे जी आध्यात्मिक पराशक्ती आहे, त्याचा जे भाग आहेत, अचिंत्य नित्य पुरुष अशा रूपामध्ये ध्यान केलं पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे, मग भगवंत हे सूर्याप्रमाणे आहे. जसे सूर्यप्रकाश हा सगळ्यांना दिसतो, तसे हे परमात्मा रूपात प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतात आणि ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. अशा या दिव्य ज्ञानाला आपण दिव्य आणि प्रात्यक्षिक ज्ञानाला भगवंत प्रत्येक वेळी अर्जुनाला त्या ज्ञानाचा अजून वेगवेगळ्या मार्गाने आणि म्हणूनच असं दिव्य ज्ञान जे भगवंतांविषयी या भौतिक शक्तीच्या पलीकडे जी आंतरिक शक्ती आहे, जी आध्यात्मिक शक्ती आहे, जी पराशक्ती भगवंतांची आहे, ज्या गोलोक वृंदावनामधलं आपण चित्र बघतो आणि तिथे भगवंतांचं हे धाम आहे आणि त्याच्या ते म्हणूनच याच्या सगळ्याच्या या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात ते आहेत. असे परमपुरुष, पुरुषोत्तम, परमतत्व भगवान आहेत. हरे कृष्ण माताजी.
आणि ज्या विष्णूंनी, म्हणूनच या भगवंतांची उपासना, की ज्या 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 ब्रह्मांनी सुद्धा महाविष्णू मग जेव्हा त्यांना सृष्टीची निर्मिती करायला सांगितली, तेव्हा त्यांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे, की हे कार्य माझ्याकडून व्यवस्थितपणे, जबाबदारी माझ्यावरती आहे, ते पूर्णपणे व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी भगवंतांची स्तुती, ज्या महाविष्णूच्या तत्वावर त्यांनी उपासना केलेली आहे, ज्या शिवांनी सुद्धा मग ज्या संकर्षण रूपावर, जो संकर्षण भगवंतांचं रूप आहे, जे भगवंतांचा विस्तार आहे, जे आपल्याला संकर्षण, अनिरुद्ध आणि बलराम, ज्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या मग भगवंतांच्या विस्तारांचे विस्तार हे आपल्याला जाणायचे आहेत. मग पुढे भागवतामध्ये आपल्याला याचं ज्ञान घेता येतं. सांगण्याचा उद्देश इथे की देवी देवता सुद्धा भगवंतांच्या स्तुतीमध्ये, ज्या ब्रह्मांनी, ज्या शिवांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे, भगवंतांची उपासना केलेली आहे. मग मनुष्य काय चीज आहे हो? आणि मनुष्याने म्हणूनच भगवंतांविषयी जाणून, त्या आध्यात्मिक शक्तीविषयी जाणून त्यांच्यावरती उपासना केली पाहिजे. हरे कृष्ण माताजी. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धी परमां गतः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तत्पुरत्या जगात परत येत नाहीत. जे दुःखाने भरलेले आहे कारण त्यांना सर्वोच्च पूर्णता, परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कारण ज्यांनी जाणलंय, मग ज्या आपण आधीच्या अध्यायांमध्ये बघितलं, जन्म कर्मच मे दिव्यम, ज्यांनी भगवंतांविषयी, ज्या परमतत्वाविषयी, ज्यांच्या जन्म कर्माविषयी जाणलंय, ते पुन्हा उठून या भौतिक जगामध्ये, या मृत्यू लोकामध्ये, या दुःखालयामध्ये, मग याला दुःखालय म्हटलंय कारण का? जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या चक्रातून ते चाललेलं आहे. आणि मग जे भक्तीमध्ये, जे भक्त आहेत, भक्तीमध्ये योगी आहेत, ते पुन्हा या तात्पुरत्या दुःखालयामध्ये परत येत नाही. त्यांनी सर्वोच्च पूर्णता प्राप्त केलेली असते. हरे कृष्ण माताजी. भौतिक जग, हरे कृष्ण. भौतिक जगातील सर्वोच्च ग्रहापासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत जिथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. यद्धात स्वर्ग, यद्धात पृथ्वी, नरक फक्त वेदना आहे. येस, युद्धात स्वर्ग, बरोबर. हरे कृष्ण. तर म्हणूनच भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहापासून, मग ज्या स्वर्गामध्ये आपण म्हणू की जिथे युद्ध, मग तिथेही कुठेतरी मृत्यू लोकामध्ये, जसं आपण बघितलं की मृत्यू लोकामध्ये पुण्य कमवल्यानंतर पुन्हा स्वर्गामध्ये सुख मिळेल, पण ती स्वर्ग सुख पण आपण तिथेही बघतो देवांच्या राज्यामध्ये, की तिथेही युद्ध आणि देव दानवांमध्ये बघितलंय. मग तिथेही या गोष्टींना कुठेतरी तोंड द्यायला लागतं. परंतु त्यानंतर जेव्हा पुण्य क्षीण होतं, पुन्हा मृत्यू लोकामध्ये जन्म मिळतो. म्हणून जे कुठे खरखर येते, आवाज क्लिअर आहे माझा माताजी? माताजी जरा करगरा होत होतं. आता ठीक आहे? आता ठीक आहे. हा. आणि म्हणूनच या भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाण आहेत. पण जे भगवत धाम आहे, जे भगवंतांचं गोलोक वृंदावन आहे, तिथे मात्र सच्चित आनंद आहे, जे शाश्वत आहे, जे भगवंत जे प्रत्यक्ष ज्ञानाने परिपूर्ण, आणि तिथे वातावरण अतिशय आनंदमय आहे. आपल्याला पुढच्या बऱ्याच अध्यायांमध्ये त्याचा उल्लेख होणार आहे की प्रत्यक्ष वैकुंठवास, मग जिथे भगवंतांचं धाम आहे, तिथे कशा प्रकारे स्त्री पुरुष किती किती निर्मळ भावाने, आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ती कृष्ण भावना, आणि प्रत्येक जणाच्या चेहऱ्यावर तो आनंद, निर्मळ आनंद, मग तिथे फक्त आनंदमय आनंद आहे. आणि भगवंतांना त्या आनंदमय कोशामध्येच आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणूनच या भगवत भक्तीनंतर या परम ध्येयाला, या परम तत्वाला जाणून परत कोणीही या भौतिक जगतामध्ये परत येत नाही. हरे कृष्ण माताजी. पुढची स्लाइड. पुढची घेऊ माताजी? नाही ठीक आहे, ह्याचं हे वाचलं तरी चालेल. मानवी गुणनेनुसार ब्रह्मदेवाच्या एका दिवसाची कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात, आणि त्याच्या रात्रीचा कालावधी देखील असाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रगट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते, आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने ते सर्व नष्ट होतात.
पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो आणि हे पार्थ पुन्हा रात्र पडते आणि ते असहाय्यपणे विरघळतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या ब्रह्मदेवाचा जसं आपण चौथ्या अध्यायामध्ये ज्या वैदिक गणिताप्रमाणे बघितलं, की ब्रह्मदेवाचा एक दिवस, मग 1000 वर्ष, की एक कल्प म्हटलेलं आहे ब्रह्मदेवाचा एक दिवस, मग एक दिवसाचा कालावधी, मग ते जे कल्प, ती सगळी 4 युग, किती वेळेला आपण ते बघितलं, की ज्या 71 दिव्य युगांना मिळून आणि मग त्याच्यानंतर कशाप्रकारे ब्रह्माची 50,000 वर्ष, मग ब्रह्माची एकूण ब्रह्म किती वर्ष जगले, तर 311 काय अब्ज अब्ज वर्ष इतकं पृथ्वीवरचं वास्तव्य आहे त्यांचं. आणि म्हणूनच ब्रह्मांचं एवढे वर्षाचा कालावधी, म्हणजे या जीवसृष्टीला इतके वर्ष या भौतिक जगतामध्ये कुठेतरी ज्या इच्छेनुसार, म्हणून आपण त्या 84 लक्ष योनीतून हा जीव फिरत असतो. आणि म्हणूनच ब्रह्मांच्या एका रात्रीमध्ये, एका दिवसामध्ये अनेक युग केली जातात, 1000 युग एकत्र केली जातात. त्यांचा रात्रीचा कालावधी देखील हाच असतो. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो, तेव्हा जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्माच्या रात्रीमध्ये त्या जीवसृष्टीचा नाश होतो. मग हे सगळं कोणाच्या ह्यानी होतं? तर प्रत्यक्ष विष्णूंच्या. जे आपल्याला पुढे जाऊनही बघायचंय, की मग जे बीज देणारे पिता आहेत ते भगवंत आहेत आणि या भगवंतांच्याच इच्छेने, भगवंत आपल्या इच्छेने या युगामध्ये येतात. त्याचप्रमाणे भगवंतांच्या इच्छेनेच या गोष्टींना कुठेतरी आपण म्हणतो ना, उपद्रष्टा अनुमंता, कुठेतरी याला अप्रूव्हल मिळत असतं, कुठेतरी याला अनुमती मिळत असते. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो, पुन्हा प्राणी यजमान सक्रिय असतो, पुन्हा रात्र होते आणि ती पुन्हा विरघळतात. अशा प्रकारे या सृष्टीचा प्रलय आणि सृष्टीची निर्मिती याचं कुठेतरी चक्र सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे, जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थाच्याही पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या प्रकृती, मग या भौतिक प्रकृतीच्या पलीकडे ही जी पराशक्ती आहे, अव्यक्त जड प्रकृती आहे, जी व्यक्त आणि अव्यक्त या पदार्थांच्या पलीकडे सनातन आध्यात्मिक आहे, ही परा अविनाशी अशी शक्ती आहे. आणि निश्चितच इथे कुठेही कुठल्याही प्रकारच्या प्रलयाने ही प्रकृती नष्ट होत नाही. ही पराशक्ती ही भगवंतांची अविनाशी अशी शक्ती आहे आणि त्याचा कधीही नाश होत नाही. हरे कृष्ण माताजी. आणि मग या गोलोकचा चार्ट तुम्हाला, की ज्या गोलोक वृंदावनाविषयी माझ्या आधीच्या स्लाइडमध्ये आपण, मग या वैकुंठामध्ये परब्रह्म भगवंत हे परमात्मा रूपात असतात, ज्यांचं 4 भुजाधारी रूप आहे. शंख, चक्र, गदा आणि कमळ हातामध्ये आहे. पण ज्या वैकुंठ, ज्या गोलोकामध्ये भगवंत हे प्रत्यक्ष मनुष्य रूपात आहे. आणि ज्या भगवान रूपामध्ये जिथे आपण बघतो, की ज्या वृंदावनाचं जे आपण चित्र बघतो, तसंच चित्र गोलोक वृंदावनाचं आहे, जिथे भगवंत हे प्रत्यक्ष मनुष्य रूपात असतात. पुढची स्लाइड माताजी. हा चार्ट मी तुम्हाला शेअर करीन ह्याच्यामध्ये. ग्रुपमध्ये शेअर करीन, ज्याच्यामध्ये सगळे जे पृथ्वीच्या वरती जे सगळे लोक आहेत, खालती जे लोक आहेत आणि मग त्याच्या पलीकडे, या सगळ्याच्या पलीकडे वैकुंठाच्या स्वर्गलोकाच्या पलीकडे जे गोलोक वृंदावन आहे, त्याविषयी माहिती दिलेली आहे. खूप खोलात जात नाही, याच्या संक्षिप्त स्वरूपात सांगितलंय तुम्हाला. पुढची स्लाइड माताजी. हरे कृष्ण. आणि असं हे गोलोक वृंदावन, जिथे भगवंतांपासून सगळा प्रकाश आहे. मग चंद्र सूर्याची जिथे आवश्यकता नाहीये, जिथे गायी भगवंतांवर नितांत प्रेम करतायत, जो उजेड आहे, मग कुठल्याही प्रकारचा तिथे लाईट आणि कुठल्याही बाकी शक्तींची गरज नाहीये. भगवंतांपासून जे काही प्रकाशित होतंय, प्रकाशमान तेजस्वी आहे, ते भगवंतांपासून आहे. असं हे गोलोक वृंदावनाचं चित्र आपल्याला दिसतं आहे. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग मुकुंद माला स्तोत्रामध्ये कुठेतरी या मृत्यूविषयी जेव्हा आपण म्हटलं, की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करण्यासाठी आयुष्यभर त्याचा स्मराव केला पाहिजे. त्याचं कारण कसं सांगितलंय बघा. कृष्णत्वडिया पदपंकजा पंजरांतम अद्यैव मी विशतु मानस राजा हंसहा प्राण प्रयाण समये कफवात पित्तैः कंठवरोधन विधौ स्मरणः कुटसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भाषांतर. हे कृष्णा,
ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलांच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घास शारीरिक विनोद वायू माझा घसा शारीरिक विनोद वायू, पित्त आणि कफ त्यांच्या क्रियेने आकुंचन पावतो, तेव्हा मी तुझे स्मरण कसे करू शकेन? हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं आधी पहिल्याच सुरुवातीलाच जसं सांगितलं, की ह्या कुलशेखर राजाने जे मुकुंद माला स्तोत्र लिहिलंय, की मग ज्या वेळेला, ज्या क्षणी आपण बघतो, की मग देह शरीराची अशी कुठेतरी गात्र इतकी दुबळी झाली असतील, की ज्यावेळेला आपण म्हणतो ही कफ, वात आणि पित्त जे आयुर्वेद सांगतं, की ज्यानी हे शरीर बनलेलं आहे. मग या कमळाच्या फुलांच्या चरणांना अर्पण करण्याची मला आधीच परवानगी दे. कारण शेवटच्या क्षणी जर मी तुझं नाव घ्यायला माझ्या तोंडातनं शब्द बाहेर पडू शकले नाही, कुठेतरी माझं घसा आकुंचन पावला आणि जर मी नीट बोलू शकलो नाही, तर मी तुझं नामस्मरणही करू शकणार नाही. मग अशा वेळेला मी कसं तुझं स्मरण करू शकेन? हे खूप सुंदर असा प्रश्न विचारलाय. म्हणून यासाठी कुठेतरी म्हणून भगवंतांनी आधीच्याही अध्यायांमध्ये उल्लेख केलाय, की कुठेतरी अगदी रिटायरमेंट झाली, आता चला आता सगळं जबाबदाऱ्या पार पडल्यात, आता मला वेळ आहे. मग मी भगवद्गीता काढतो आणि वाचतो, त्याचं अध्ययन करतो. आता मी कृष्णाचं नामस्मरण करतो, कृष्ण माझी काळजी घेईल. असं कुठेही गीतेमध्ये लिहिलं नाहीये. आणि म्हणून इथेही सांगतायत, की आयुष्यभर सराव केल्याने आणि म्हणूनच ज्या प्रभुपादांना आपण बघतो, की वयाच्या 5व्या वर्षी ज्यांच्या कृष्ण भावनेचं बीज त्यांच्या मनामध्ये रोवलं गेलेलं, ती कृष्ण भावना थेट वयाच्या 70व्या वर्षी सुद्धा त्यांना परदेशात घेऊन गेली आणि त्या परदेशामध्ये त्यांनी त्या कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे. म्हणून त्याला वयाची कुठलीही, की त्या वयामध्ये सुद्धा प्रभुपादांनी कृष्ण भावनेचा प्रसार केलेला आहे आणि म्हणूनच ज्यांनी आयुष्यभर स्मरण केलेलं आहे त्याचं. मग जे शुद्ध भक्त, मग प्रभुपादांचं तर काय सांगायचं त्यांचा महिमात्व, की जे अतिशय शुद्ध भक्त होते, की जे निष्काम कर्म करत होते आणि ज्या निष्काम पद्धतीने ही कृष्ण भावनेचा प्रसार त्यांनी केलाय, ज्याचं इस्कॉनच्या मार्फत हे मिशन पुढे नेलं जात आहे. आणि म्हणूनच कुठेतरी ज्या आयुष्यभर तो सराव केल्याने हे सांगण्याचं या स्तोत्राचा खूप सुंदर असा उल्लेख केलेला आहे, की अशा प्रकारे भगवंतांचं नामस्मरण केल्याला कुठल्याही प्रकारच्या वयाची अट नाहीये. तर तुम्ही शुद्ध भक्तीने फक्त मनामध्ये निष्ठा, श्रद्धा असणं आवश्यक आहे. एवढंच क्वालिफिकेशन पाहिजे. मग ते कुठल्या जात-पात, किती वय आहे, मनुष्य मग तो स्त्री आहे का, पुरुष आहे का, लहान मूल आहे का, किती आहे, पण ते श्रद्धा, निष्ठा मनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून मग आपण ऐकतो शेवटचा श्लोक आहे. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परं स्थानुमुपैति चाद्यम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते, त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो भक्त या भक्ती मार्गावरती आहे, जो वेदाध्ययन, तपस्या, दान देणं, दार्शनिक तसा अनेक सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते, मग अनेक ही कर्म केली जातात, पण तिथे कुठेतरी कृष्ण भावना आहे. जे नुसते सकाम कर्मामध्ये आहेत आणि फळाच्या अपेक्षेने कर्म करतायत ते सकाम कर्मी, ते कर्मी योगी. परंतु जो जो भक्त भक्तिभावाने हे कर्म करतोय, मग जरी ते सगळे कर्म केल्यानंतर मग त्याच्या कर्मफळांपासूनही तो वंचित होत नाही. आपोआपच त्या कर्मफळांचे ते मग जसं प्रभुपदांनी सांगितलंय, की त्यांना विचारलं गेलं, "तुम्ही संन्यासी आहात, मग तुम्ही हे सगळं कसं काय वापरताय? तुम्ही गाडी वापरता, तुम्ही मायक्रोफोन वापरता, तुम्ही हे वापरता, तुम्ही मोठ्या-मोठ्या गाड्यांमधनं फिरता, तर कुणासाठी?" तो भक्त आहे. भगवंतांचे शुद्ध भक्त आहेत आणि माझं काय हो? जिथे संन्यास काय घेणार आहे, की जिथे हे सगळं भगवंतांचं आहे, ते भगवंतांसाठीच वापरलं जातंय आणि म्हणूनच जे जे भक्त भगवंतांसाठी ते प्राप्त करताय, भगवंतांसाठी ते अर्पण करताय, ते निश्चितच त्या कर्मफळांच्या
मिळण्यापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस भगवंतांच्या शाश्वत परमधामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. इति अष्टमोध्याय समाप्तः. असा आपण हा भगवंतांविषयी हे जाणलेलं आहे. अधिकाधिक कशाप्रकारे मग मृत्यूसमयी ज्याचं स्मरण केल्याने तोच भाव कसा मिळतो, जे भरत महाराजांच्या कथेवरून जाणलं आणि मग अजामिलाच्या कथेवरून आपण कशाप्रकारे ती मोक्ष मिळू शकतो आणि भगवंतांच्या थोड्याशा मग त्या मृत्यूसमयी स्मरण केल्याने काय होऊ शकतं, त्याची परिणिती काय होते आणि मग पुन्हा उलटून या दुःखालयम शाश्वतम मध्ये अशाश्वत जे दुःखालयम आहे ते अशाश्वत आहे. भगवंतांचं ते शाश्वत धाम आहे. कारण ते सच्चित आनंदाने भरलेलं आहे. आणि म्हणूनच मग तू या भौतिक जग आणि आध्यात्मिक जग याच्यातला आपण फरक जाणून ते जाणलेलं आहे. परम तस्मात तू भावोज्ञो जो जो यातला फरक जाणतो आहे. म्हणूनच जो भौतिक जगामध्ये असून सुद्धा मग ज्या भक्तीच्या मार्गावरती आहे, तो निश्चितच या फळांपासून सुद्धा वंचित होत नाही. हरे कृष्ण. आणि म्हणून या जगामध्येही तो तशा प्रकारे आनंद म्हणण्यापेक्षा त्या सुखामध्ये राहू शकतो. या भौतिक जगामध्येही जो जो निष्काम पद्धतीने कर्म करतोय, तो निश्चितच याही याही जन्माचा आनंद घेऊ शकतो, असा सांगण्याचा उद्देश आहे इथे. आणि निश्चितच तो त्या फळांपासून वंचित होत नाही. हरे कृष्ण सगळ्यांना. इति हरे कृष्ण. अष्टमोध्याय समाप्तः. धन्यवाद माताजी. तुम्ही रेकॉर्डिंग थांबवू शकता आणि शेअरिंग पण थांबवू शकता.